हो, ही एकाग्रता करत असताना मन स्थिर होण्यासाठी थोडासा विद्यार्थ्यांनी प्राणायामाचा अभ्यास जरूर करा. किती? एक 5 मिनिटं. बघा तुम्हाला किती फरक पडतोय ते. एकाग्रतेचा अभ्यास करत असताना हेही लक्षात ठेवा, की कुठल्याही गोष्टीचं विस्मरण होता कामा नये. विस्मरण होत नाही कशामुळे? थोडंसं आपण ध्यान साधनेकडे जर लक्ष दिलं, तर ज्या विद्यार्थ्यांची जी तक्रार आहे, की सर आम्ही हे तर वाचन करत असतो, मॅडम आम्ही हे खूप वाचलेलं आहे, पण परीक्षेच्या वेळेला त्याचा विसर पडतोय, परीक्षेच्या वेळेला त्या मुद्द्यांची आठवण होत नाही, स्मरण होत नाही. ही जी तक्रार आहे ती पूर्ण कमी होईल. पण हे केव्हा? छंद जोपासता थोडा तरी प्राणायामाचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि अभ्यास केल्यानंतर एकाग्रतेमध्ये आपोआप वाढ होते आणि ध्यानसुद्धा लागण्यास मदत होते. ध्यान यासाठीच करायचं आहे, की वाचलेलं हे लक्षात राहील, शेवटपर्यंत लक्षात राहील. नाहीतर तेवढ्यापुरता अभ्यास केला आणि नंतर योग्य वेळी तो विसरून गेला, अशी तक्रार होणार नाही. तर एकाग्रता ही मोठी शक्ती आहेच, पण त्यामध्ये सातत्य ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आज आपण एकाग्रतेनं अभ्यास केलाय म्हणजे आपली एकाग्रता लागायला सुरुवात झाली, आता भविष्यामध्ये त्याची गरज नाही, असं नाही आहे. आज एकाग्रतेनं अभ्यास केल्यानंतर कदाचित जर तुम्ही छंदाचा किंवा प्राणायामाचा किंवा ध्यान साधनेचा अभ्यास जर तुम्ही नियमितपणे केला नाही, तर या एकाग्रतेमध्ये अडथळा येऊ शकतो, बाहेरचा डिस्टर्बन्स अधिक होऊ शकतो. एकाग्रतेसाठी मनशक्ती अत्यंत आवश्यक आहे. आणि ही मनशक्ती ही ध्यान साधनेमधून येत असते. तेव्हाच आपण कुठलंही काम एकाग्रतेनं करतो. कारण एकाग्रता जेव्हा असेल, ज्या विद्यार्थ्यांच्याकडे एकाग्रता असते, ज्या लोकांच्याकडे एकाग्रता असते, ते लोक जिद्दीनं अभ्यास करतात, निश्चयाने अभ्यास करतात आणि पुढे सरकतात. तर ऑल दी बेस्ट. संपूर्ण एकाग्रतेसाठी तयार राहा आणि यश मिळवा.